प्राध्यापक पाटील जी, विषय आपला समाजशास्त्र सोशियोलॉजी। तर विद्यार्थी मित्रों, प्रकरण नंबर 5 हे आपण अभ्यासत आहोत। या प्रकरण नंबर 5 मध्ये आपण सामाजिक चळवळ हे घेत आहोत। सामाजिक चळवळ मध्ये आपण पहिली स्त्रियांची चळवळ, 2 नंबर कामगार चळवळ हे आपण अभ्यासलेला आहे। आज आपण या तासाला भारतातील शेतकरी चळवळ ही तिसरी चळवळ आपण अभ्यासणार आहोत। तर भारतातील शेतकरी चळवळ किंवा या 3-4 चळवळी आहेत, पुढे पर्यावरण चळवळ एक आहे चौथं। तर ह्या चळवळी ज्या आहेत, ह्या चळवळी म्हणजे भारतातील सामाजिक क्षेत्रामध्ये जे काही ब्रिटिशांचं इथं आगमन झालेलं होतं आणि ब्रिटिशांनी जे काही आपल्या भारतामध्ये अनेक प्रकारचे जाचक नियम लादलेले होते किंवा काही प्रगतीच्या दृष्टिकोनातून, विकासाच्या दृष्टिकोनातून देखील काही प्रयत्न केलेले होते। तर आता इथं आपण जे अभ्यासणार आहोत ते भारतातील शेतकरी चळवळ। तुम्हाला हा प्रश्न कमीत कमी 5 मार्काचा, 4 मार्काला किंवा 6वा 7वा प्रश्न जो आहे यासाठी विचारला जातो। तर आता इथं आपण भारतातील शेतकरी चळवळ म्हणलं तर भारत हा आपला कसा आहे, कृषीप्रधान देश आहे आणि या कृषीप्रधान देशामध्ये बरेच लोक शेती हा व्यवसाय करतात। जवळजवळ 70-75% लोक शेतीवरती आपली उपजीविका करत असतात। शेतकरी हा खऱ्या अर्थानं आपल्याला माहीत आहे की जगाचा पोशिंदा म्हटला जातो, शेतीला अनुसरूनही त्यांचे काही व्यवसाय आहेत, पण प्रमुख व्यवसाय शेती असल्यामुळं त्याने भौगोलिकदृष्ट्या हा शेतकरी वर्ग विखुरलेला असलेला आपल्याला दिसून येतो। कारण शेतकऱ्यांचं वास्तव्य हे वेगवेगळ्या म्हणजे ठिकाणी भौगोलिकदृष्ट्या आपल्याला दिसून येतं, वेगवेगळ्या ठिकाणी असलेलं। जवळजवळ 70-75% लोक शेती करत असल्यामुळं उर्वरित लोक शेतीव्यतिरिक्त व्यवसाय करतात आणि सगळ्या जगाला म्हटलं तर चालेल किंवा आपल्या भारताचा विचार केला तर भारताला अन्नधान्य पुरवणारा एकमेव गट कुठला असेल तर तो म्हणजे शेतकरी वर्ग होय। त्यामुळं शेतकरी वर्ग हा पूर्वीपार परंपरेपासून चालत आलेला वर्ग आहे, पण ब्रिटिश कालखंडामध्ये याच शेतकऱ्यांचं आपल्याला माहिती आहे की त्यांनी पहिल्यांदा 1857 ते 1921 प्राथमिक काळातील शेतकऱ्यांचा असंतोष असा पॉईंट आहे पहिला यामधला, प्राथमिक काळातील असंतोष म्हणून आहे। तर सुरुवातीला 1857 ते 1921 प्राथमिक स्वरूपातील शेतकरी कशा पद्धतीनं जीवन जगत होता हे आपल्याला ह्या पॉईंटमध्ये अभ्यासायचं आहे। तर कॅथलिक गप यांनी ब्रिटिश राजवटीचा भारताच्या ग्रामीण भागावर त्याने झालेला जो काही परिणाम आहे तो परिणाम त्याच्यावरती त्यांनी भर दिलेला आहे। कारण ब्रिटिश राजवटीच्या सुरुवातीला काळात आपल्याला माहिती आहे की महसूल हा गोळा केला जायचा, ब्रिटिश लोक शेतकऱ्यांच्याकडून महसूल गोळा करत होते आणि हा महसूल भरण्यासाठी शेतकऱ्याकडं काय नसायचं, पैसे नसायचे, त्यामुळे शेतकरी काय करत होता, सावकाराकडून हा महसूल भरण्यासाठी सावकाराकडून रक्कम घेत होता, पैसे घेत होता। म्हणजेच या काळामध्ये शेतकऱ्यांचे शोषण महसूलातून हे ब्रिटिश सरकार करत होते। एवढ्याच बरं नाही तर शेती कशी होती, निसर्गावर अवलंबून होती। भूकंप, पूर, दुष्काळ असे अनेक आपत्ती, नैसर्गिक आपत्ती शेतीवरती होती। आपल्याला माहिती आहे की आताच आपण गेल्या वर्षी पुराची परिस्थिती अभ्यासलेली आहे, बरीच पिकं गेलेली आहेत, शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे। काही वेळा दुष्काळ पडतो, पाऊस पडत नाही, त्या पिकं वाळून जातात, करपून जातात,
हा एक आहे शेतकऱ्यांचा एक आहे नैसर्गिक आपत्ती आहे. काही वेळा कमी पाऊस पडतो, काही वेळा रोगराई होते, अशा अनेक प्रकारे शेतकऱ्यांची काय आहे नैसर्गिक आपत्ती होते आणि त्यातून त्यांना उत्पन्न कमी मिळतं. मग शेवटी मिळणाऱ्या उत्पन्नातून त्यांचा चरितार्थ चालत नाही. शेवटी सावकार की पाशा त्यांच्यापुढे येतो, म्हणजे या ब्रिटिश शासनानं जे त्यांच्याकडून महसूल वसूल करण्याचा प्रयत्न केलेला होता तो महसूल भरण्यासाठी शेतकरी काय करत होता, सुरुवातीला सावकाराकडून कर्ज घेऊन महसूल भरत होता आणि तो नेहमी त्याचं काय शेतकऱ्याचे कर्जबाजारी पण हे वाढत जात होते. या दृष्टिकोनातून शेतकरी पूर्णपणे नाराज होता ब्रिटिशांच्यावरती, कारण शेती तर जास्त पिकत नाही, उत्पन्न तर जास्त मिळत नाही आणि महसूल तर किंवा शेतसारा हा तर भरावाच लागतो, महसूल भरावाच लागतो आणि याच्याबद्दल शेतकरी वर्ग हा ब्रिटिशांच्या विरुद्ध म्हणजे ब्रिटिशांच्याबद्दल नाराज होता. मग या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांच्या लक्षात आले की आपण आता काय करायला पाहिजे, आपण आता सध्या या अडचणीला म्हणजे आपल्यावरती जे शोषण होत आहे ते शोषण आपलं काय झालं पाहिजे, थांबलं पाहिजे. आणि हे थांबवण्यासाठी शेतकऱ्याने काय करायला सुरुवात केली की उठाव करण्याचा प्रयत्न सुरू केला. तर आता आपल्याला माहीत आहे की जे गरीब लोक होते, गरीब शेतकरी होते, त्या गरीब शेतकऱ्याकडून पैसे कोणी हिसकावून घेऊ शकत नव्हते, घेऊ शकत होते. बऱ्याच गरीब शेतकऱ्यांनी काय केलेलं आहे, त्यांच्या वंश परंपरागत जमिनी ज्या होत्या किंवा संसाधनावर होतं ते आपला आपत्ती यामुळे आपल्या आपत्ती यामुळं परिस्थिती अधिक गंभीर होत गेलेली होती. शेतकऱ्यांमध्ये अशा प्रकारे ही जी काही चालू असंतोष किंवा जी नाराजी सुरू झालेली होती या नाराजीतूनच या काळात काही समाजशास्त्रज्ञांनी शेतकऱ्यांच्या बाजूने काही प्रयत्न केलेले होते. आणि शेतकऱ्यांच्या बाजूने केलेले प्रयत्न म्हणजे कुठले होते की उठाव. आता ए आर देसाई आणि डी एन धनागरे या समाजसुधारकांनी काय केलेलं आहे, सरकारविरुद्ध शेतकरी व शेतमजुरांच्या संघर्षाच्या मालिकेचे दस्तऐवज त्यांनी तयार केलेले होते. काही उदाहरणे आपल्याला द्यायची झाली तर म्हणजेच जे ह्या ए आर देसाई आणि धनागरे यांनी जे दस्तऐवज केलेले होते या दस्तऐवजामधून शेतकऱ्यांच्याबद्दल जे काही त्यांनी उठाव केलेले आहेत त्यातून शेतकऱ्यांचे अनेक उठाव दिसून येतात. बघा उदाहरणार्थ सावकारांच्या विरोधात डेक्खनचा उठाव, सावकारच्या विरोधात डेक्खनचा उठाव, बंगाली कुळांचा जमीनदारीवरील उठाव, पंजाबमधील शेतकऱ्यांचा सावकाराविरुद्धचा संघर्ष 1917-18 नॅशनल काँग्रेसच्या नेतृत्वात दोन मोठे शेतकरी संघर्ष घडून आलेले आहेत. म्हणजेच 1917-18 बिहारमधील नीळ बागायतदारांच्या विरोधातील चंपारण्य संघर्ष आणि गांधीजींचा खेडा येथील साराबंदीचा संच, म्हणजे असे हे अनेक उठाव या समाजसुधारकांच्या प्रयत्नातून शेतकऱ्यांच्या बाजूने झालेले दिसून येतात. इथं महसूल जमा करण्याच्या विरोधात संघर्ष सुरू झाला किंवा शेतजमीन आणि शेतमजूर यांनी हे संघर्ष सुरू केले. शेतकऱ्यांच्या तक्रारी व त्यांच्या मागण्यांची दखल घेण्यासाठी काँग्रेसने काय केलं, शेतकरी समिती स्थापन केली. आता इथं शेतकरी आणि कामगार यांच्या मागण्या किंवा यांनी जे काही यांचे प्रश्न आहेत, त्यांचे जे काही समस्या आहेत हे सोडवण्यासाठी काँग्रेस शेतकरी समिती इथं पहिल्यांदा स्थापन झाली आणि यांच्यामार्फत शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यास सुरुवात झालेली होती.
अशा प्रकारे प्राथमिक काळातील असंतोष म्हणजे 1857 ते 1921 या सालापर्यंत शेतकऱ्यांना आपल्या समस्या सोडवण्यासाठी किंवा शेतकऱ्यांच्या जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी किंवा सावकार की पास कमी होण्यासाठी त्यांनी जे जे या समाजधारकांच्या नेतृत्वाखाली हे असे काही उठाव झाले आणि त्या उठावातूनच शेवटी काँग्रेस कमिटी शेतकरी समित्यांची स्थापना झाली. काँग्रेसने काय केले, शेतकरी समिती स्थापन केलेली आहे आणि या काँग्रेसच्या शेतकरी समितीमुळेच शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लागत असलेले दिसून येतात. पर एवढ्यापुरतं थांबले नाही, त्यानंतर एवढ्या शेतकरी थांबले किंवा एवढे समाजधारक थांबले नाही, तर त्यानंतर बघा दुसरा पॉईंट आहे किसान सभेचा उदय 1922 ते 1946. किसान सभेचा उदय म्हणजे शेतकऱ्यांच्या सभेचा इथं उदय झाला, शेवटी शेतकऱ्यांच्या लक्षात आलेला आहे आणि शेतकऱ्यांनी आपल्या संघर्ष किंवा शेतकऱ्यांनी आपलं जे काय प्रयत्न केले आहे ते 1922 ते 1946 पर्यंत. आता या ठिकाणी बघा स्वामी सहजानंद सरस्वती, स्वामी सहजानंद सरस्वती यांचे यांनी नेतृत्व केलेलं आहे आणि यांनी कुठं नेतृत्व केलं, तर बिहारमध्ये जमीनदाराविरुद्धच्या चळवळीस सुरुवात केलेली आहे. बिहारमध्ये जे जमीनदार वर्ग आहे म्हणजे जास्त जमीनदार वर्ग आहे, जसं सावकार की होती तसं हे जमीनदार वर्ग ज्यांच्याकडे भरपूर प्रमाणात मुबलक जमीनदार होते आणि ह्या जमीनदार हे लोक काय करायचे, मजुरांना राबून घ्यायचे आणि मजुरांचे शोषण करायचे, त्यांना कमी पगार द्यायचा, जास्त वेळ राबून घ्यायचं. अशा प्रकारच्या या शोषणाविरुद्ध स्वामी सहजानंद सरस्वती यांनी बिहारमध्ये या जमीनदारांच्या विरुद्ध चळवळी सुरुवात केलेली आहे. 1935 पहिल्यांदा किसान काँग्रेस आयोजित करण्यात आली होती. 1935 पहिल्यांदा किसान काँग्रेस आयोजित करण्यात आली होती. एप्रिल 1936 भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या 1936 भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या लखनऊ अधिवेशनात अखिल भारतीय किसान सभा त्याला शॉर्ट फॉर्म काय, AIKAS ए म्हणजे अखिल, आय म्हणजे भारतीय, के म्हणजे किसान, एस म्हणजे सभा यांची स्थापना झाली. पंजाबमधील शेतकरी आणि शेतमजूर हे एकत्रित आणण्यासाठी गदर पक्षाने महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. तर ह्या तीन महत्त्वाच्या संघटना शेतकऱ्यांच्या बाजूनं प्रयत्न करू लागल्या. मग आपल्याला माहीत आहे की आता सांगितलं स्वामी सहजानंद सरस्वती यांनी बिहारमध्ये पहिल्यांदा जमीनदाराविरुद्ध चळवळ निर्माण केली. तर लखनौमध्ये 1936 अधिवेशन झालं, या अधिवेशनमध्ये AIKAS चे म्हणजे अखिल भारतीय किसान सभेची इथं स्थापना झालेली आहे. तसेच पंजाबमधील शेतकऱ्यांनी आणि शेतमजुरांनी एकत्रित येऊन गदर पक्षाने हे नेतृत्व केलेले आहे. तर इथंही आपल्याला लक्षात येईल, तर इथं शेतकरी वर्गासाठी किंवा शेतकरी वर्गांचा इथं संघटनेचा किंवा मजूर वर्गाचा इथं उदय झालेला दिसून येतो. कारण जमीनदारांना आणि भांडवलदारांना पाठिंबा देण्यासाठी काँग्रेसने घेतलेल्या या पुढाकाराचे संघर्ष करणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये नाराजी निर्माण झालेली होती. 1926-27 बघा बंगाल पंजाब आणि उत्तर प्रदेश इथं किसान सभा क्रांतिकारी संकल्पनासह आयोजित केल्या गेल्या होत्या. म्हणजे क्रांतिकारी याचा अर्थ काय, अगदी चिडून किंवा उद्रेक केला किंवा उत्स्फूर्तपणे आयोजित केलेल्या होत्या. आता मला मागे सांगितलं स्वामी सहजानंद सरस्वती यांनी
या जे नेतृत्व केले होते बिहारमध्ये जमीनदाराविरुद्ध, याचा आवाज उठवण्यासाठी किसान सभेच्या चळवळीनं प्रारंभ केलेला आहे। तसेच या सभेचे प्रतिनिधी यांनी देखील आपल्या मागण्यासंदर्भात सर्वपक्षीय परिषदेत निवेदन सादर केलेलं होतं। बारडोली जिल्ह्यातील बघा शेतकरी वर्गाचे दोन संघर्ष एका पाठोपाठ एक सुरू झाले। बारडोली जिल्ह्यात शेतकऱ्यांचे दोन वर्ग होते, त्या दोन वर्गात संघर्ष एका पाठोपाठ सुरू झाले। 1928 ते 1929 मध्ये आणि 1930-31 मध्ये 1928-29 आणि 1930-31 मध्ये हे उठाव झालेले आहेत। 1930च्या दशकात बघा या चळवळीला खऱ्या अर्थाने वेग आलेला आहे, म्हणजे सुरुवात झाली। 1935 मध्ये पहिली किसान सभा आयोजित करण्यात आली, ज्यामध्ये शेतकऱ्यांचा संताप आणि असंतोष यांची दखल घेतली गेली। तसेच याची परिणती म्हणून एप्रिल 1936 मध्ये बघा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस लखनौ अधिवेशनात अखिल भारतीय किसान सभेची AIKS यांची स्थापना झालेली आहे। हा संघर्ष भारताच्या इतर भागातही पसरला, म्हणजे फक्त हा संघर्ष तेवढ्या भागापुरता नव्हता, तर याचा उठाव सर्व ठिकाणी पसरलेला दिसून येतो। त्याचबरोबर पंजाबमध्ये राजा महेंद्र प्रताप यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी चळवळ यानं वेग घेतलेला आहे। तसेच पंजाबमधील शेतकरी आणि शेतमजूर हे एकत्रित आले, यांनी गदर पक्षाने महत्त्वपूर्ण भूमिका बजावली दिसून येते। तसेच गुजरातमध्ये महात्मा गांधींनी खेडा या गावी ब्रिटिश सरकारच्या विरोधात गरीब शेतकऱ्यांच्या संघर्षाचे नेतृत्व केले। आपल्याला माहिती आहे साबरमती गुजरातमध्ये गांधीचं साबरमती नदीकाठी जे आश्रमस्थान आहे त्याच्या तिथंच खेडा माहिती आहे। खेडा हे मोठं गाव आहे, या खेड्यामध्ये इथं शेतकऱ्यांच्यासाठी या ब्रिटिश सरकारांच्या विरोधात गुजरातमध्ये महात्मा गांधींनी काय केलेलं आहे, ब्रिटिश सरकारच्या विरोधात गरीब शेतकऱ्यांच्या संघर्षाचे नेतृत्व केलेलं आहे। तसे दक्षिणेकडील पट्ट्यात आंध्र प्रदेश वन कायद्याविरोधात संघर्ष सुरू केलेला आहे। याच टप्प्यात शेतकऱ्यांची स्थिती अधिक बिघडत गेलेली होती, त्याचा परिणाम म्हणजे अनेक बंड स्वरूपाने निषेधात्मक आंदोलनाची मालिका तयार झाली। आणि हे जे नेतृत्व करणारे जे लोक होते, या नेतृत्व करणाऱ्या लोकांच्यामुळे यांना पाठिंबा मिळाला शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांनी उठाव चालू केले। परंतु इथं काय झालेलं आहे, अनेक प्रकारचे आंदोलने बंड सुरू झालेले आहेत। आणि या दुसऱ्या टप्प्यामध्ये आपल्याला 1922 ते 1946 हा टप्पा शेतकरी वर्गाचा उदय किंवा शेतकरी किसान सभेचा उदय असं म्हटलेलं। किसान सभा ह्या शेतकऱ्यांच्या बाजूने होत्या, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याचे प्रयत्न करत होते, शेतकऱ्यांचे असंतुलन होऊ नये, ते संतोषी वितुष्ट होऊ नये, संतोष राहावे किंवा ते आनंदित राहावे, त्यांचे प्रश्न सुटावे, त्यांचे प्रश्न मार्गी लागावे, त्यांच्या समस्या सुटाव्यात, या दृष्टिकोनातून या किसान सभेने प्रयत्न केलेला आहे, काँग्रेस कमिटीने प्रयत्न केलेला आहे, महात्मा गांधींनी प्रयत्न केलेला आहे। त्याचबरोबर राजा महेंद्र प्रताप यांनी देखील नेतृत्व केलेलं आहे। त्याचबरोबर पहिली किसान सभा बघा 1935 मध्ये सुरू झाली, 36 मध्ये काँग्रेस AIKS ही लखनौमध्ये सुरू झालेली किसान सभा आहे। या अशा अनेक सभेंचा उदय हा याच कालखंडामध्ये झालेला दिसून येतो। त्यानंतर बघा तिसरा जो पॉईंट आहे या चळवळीचा, स्वातंत्र्योत्तर कालावधी। आता स्वातंत्र्योत्तर कालावधी हा जो तिसरा पॉईंट आहे आपण हा इथे नंतर घेणार आहोत, कारण आता आपली वेळ संपत आलेली आहे, पुढचा तास जॉईंट व्हायचा आहे आपल्याला। तर मित्र विद्यार्थी मित्र, आपण आज आपण जे घेतलेलं आहे कामगार भारतातील शेतकरी चळवळ, या शेतकरी चळवळीमध्ये आपण दोन पॉईंट घेतलेले आहेत, कुठले, प्राथमिक काळातील असंतोष 1857 ते 1921 आणि दुसरा पॉईंट किसान सभेचा उदय 1922 ते 1946। तिसरा जो पॉईंट आहे स्वातंत्र्योत्तर कालावधी हा आपण पुढील तासाला घेणार आहोत। धन्यवाद, थँक्यू।